मूर्धन्ममय
ಬಾಡಿದು ಸಲಹಿದನು ಒಡಲಿ ರಾಮನ ಓಂ ನಮೋ ಹರಿನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಾರಾಯಣ ಹರಿ ನಮೋ ಭೂಷಣವ ವಿರೋಧಿ ಕರದಿ ಸುರಸುರಾಪತಿ ದಶಾಯನಾರ ನಾಶಕೋದಂಡ ರಾಮರಾಯಣ ಓಂ ನಮೋ ಹರಿನಾರಾಯಣ
मधले मतदान ಮಾಡ್ತೇವೆ आम्ही करू वय आणि कायम असतात करू अंगाचे नार्मल एक अशोक करू रिनाण पद निघेल 8 जण 20 जण बरेल श्रीनिवास बागेत परंतु एक पद्य नाणप्पಯ್ಯ म्हणून पूजन सांगतात त्यांनी बरेल किती पद्य करेल 5 पद नाही 7 पद्य मी 7 दिवसात 7 म्हणून सांगतो माझ्या पास शूटिंग आज दुसऱ्याच्या शिला आज दोन्ही दिवसात पाय तिन्ही दिवसात तुला पुरा दशावतार नाही उत्सव नारायणप्पಯ್ಯ असेल आणि बरेल पद्य वेदांताच्या विषयाने ಕೆಲವು सात दिवसात 7 पद्य 7 दिवसात 7 पद्य विंगड पडले असतात ಕೆಲವು 30 दिवस म्हणारी 4 राउंड येतात लास्ट 2 उरता नाही 4 दिवस 4 नगरी नारायण एकादशी कार्तिक एकादशी 4 पूजे एकादशी 4 प्रकार तर किती पूजा एका घराला 7ही आईला म्हणजे प्रति पूजा घराला भागवत आणि तुम्ही सांगता शिकलाय पीठ ज्याने पुरा सांगते भागवत म्हणा पुराणांनी संगीत भागवत तशी जाऊन आम्ही काही भागवत म्हणतो जाऊन आम्ही मूल प्रभू म्हणतो आता कोण तुम्ही तसे हे केलं आणि म्हणला टाक सोडला विषय मी लंडन असते अन्न गेले या नाव मुखार नाव वर ना म्हणा दशा पिंडवर नारायण बाबा सांगते पण सांग रे आपण म्हणा नंतर एक असं केलं आन्सर म्हणाशील अन्न दिला वाटतं त्यांच्याला ते देवांचे लेसे रागना म्हणाला राग तू कोणा घेता होय मी तशी म्हणाले मग रागाने या ना म्हणलं देवाच्या लेसीत राह म्हणून सांगितलं आज बरे रागाने म्हणले काय तुम्हाला मग छोट लोक म्हणताची तुम्ही स्टार्ट करून देऊ का अरे ना आम्ही रागाशी लाडू जे भागवत सांगते वरलेला आणि पल्लव सांगते काय काय पुराजन सांगल्यावर ते टाळ समजे तुम काही बरे जाता सांगो समजा करता कार्यक्रम झाल्यानंतर पूजा वेंकटरमण भजना मंडळी त्यांना वार्षिकोत्सव त्यांगेले आजी कृष्णार्पण करा बोलतो की तरी स्वामी पल्लंगे विघ्नेश कृष्णार्पण या तुम्ही कृष्णार्पण एक विचार विघ्नेश पल्लंगी ಕೂಡ వచ్చే వాటిది ಅದೇ ಹೇಳೋಣ ಅನ್ನಸ್
कामितार्थप्रदायिनी श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः ब्रह्मार्गतुल्यवेगमितेन्द्रिय बुद्धिमतां भ्रष्टं वातात्मजं मानवेदं बुद्धिं शैलामदूतं शिरसा नमामि जयति भक्तवत्सलानि भारती श्रीमत्प्राणान्तर्गत श्री लक्ष्मी वेंकटेश श्री श्रीनिवास वगैरे भजना मंडळी त्या भजना मंडळीतर्फे प्रतिवार्षिक जाऊन चलो नाही तसेच आईच्या दिवसाचे विशेष पुष्प पूजा पुढील सन्निधानात स्वामीला उपस्थिती संदर्भात पुढील सन्निधानात समर्पण केले असा दलित तसेच ह्या कार्यात प्रीत पाहून होते जशी की भजना मंडळीचे अशी जी त्यांच्याकडे सेव करत असेल भाग्यवती चुका तशी जी त्या माणसांप्रमाणे नामंग साम वैकुंठे योगिनाम हृदये तिच्या मदभक्ता यत्र गायन तत्र तिष्ठामी नारदमुखेन या माणसाला त्याप्रमाणे व्यंकटरमण भजना मंडळी नित्य निरंतर पुढील सन्निधानात भजनपूर्वक पुढील सन्निधानात सेवा करण्याची त्यांनी चिंत असलेल्या भजनानिमित्तानं केव्हाही कार्य तुगेल वास का तशी तुगेल अंग वास असे निमित्तानं सर्वही जनाखान वर जाऊन घेऊन ह्या प्राकारांतरी तुगेल नित्य निरंतर तुगेल अंग अनुग्रह घेऊन ह्या व्यंकटरमण भजना मंडळीचेही तुझी कृपादृष्टीवर घेऊन तांगील सर्वही सदस्य तशी जी जय लोक भजन म्हणटाची तांगील वैयक्तिक जीवनातून नित्य निरंतर क्षेमा नांदळ तशी बऱ्या ಇವತ್ತ 2 ವರ್ಷವೇ 3 ಜಾವ 54 लाख 54 मुकुंद चंड पण तो आणू मुकुंद शारदा शर्मा श्री लक्ष्मी वेंकटेश श्रीनिवास सन्निधानातून शारदा पूजा समिती तशीच सर्वही जणांनी सन्निधानात 100 वर्षाचे ह्या शोभप्रद नाम संवत्सराचे शारदा महोत्सव स्वामीने उपस्थितीने 5 दिवस अत्यंत विजृंभणे रीतीने सन्निधानात समर्पण केलं असा आईच्या दिवसाक शारदा पूजा महोत्सव नंतर तुगेल सन्निधानातून पुष्पपूजा त्यांनी समर्पण केले त्याही कार्यातून स्वामीला सहभागित्व स्वामीला उपस्थितीत त्यांनी कार्य समर्पण केलं केली तसं सर्वही कार्यातून संतुष्ट गौरा जशी शारदा महोत्सव कसण्याची लोक दोष कसणे घडील असतात तरी सर्वही क्षमा मुकावील दिवसांतू अशी निरंतर सेवा त्यांनी घडते मुकावील दिवसांची वैक्याची शारदा महोत्सव अनेकाची विजृंभणा केली जाऊ तशी सर्वही चर्चे एकत्रित एक मनाने शारदा सेवेला पूजा करता आणि प्रतिवर्ष शारदा महोत्सव नंतर आम्ही पुष्पपूजा निरंतर करत असतो अनुग्रह करून शारदा पूजा समितीचे सर्वही सदस्य तशीच स्वयंसेवक तशी ज्या लोकांनी शारदा महोत्सवात सहभाग घेतलेला असतात त्यांनी सर्वही लोकांची नित्य निरंतर क्षेमा नादर तशी दया करतो गणेश हिस्ट्री कशी